चैत्र महिना म्हटला ना की चैत्रात आपल्याला आंबा आणि कैरी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात। त्याचबरोबर चैत्रात हळदी कुंकू सुद्धा केले जाते। आता या हळदी कुंकूमध्ये कैरीपासून एक छान अशी रेसिपी केली जाते, ती म्हणजे आंबे डाळ। चवीला एकदम चटपटीत आणि छान अशी लागणारी आज आपण ही आंबे डाळ करायला बघणार आहोत। तर राम राम मंडळी, मी हर्ष देसाई तुमच्या साऱ्यांचं उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो आणि आजची आपली रेसिपी आहे आंबे डाळ। उदरभरणला सबस्क्राईब करून घंटी जरूर वाजवा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आंबे डाळ बनवण्यासाठी आपण इकडे सर्वात आधी चण्याची डाळ घेतली आहे, ती आपण 4 तास भिजत टाकली। त्यानंतर स्वच्छ धुवून घेऊन पाणी निथळून आपण इकडे घेतलेली आहे। त्यानंतर आपण इकडे कैरी घेतलेली आहे मध्यम आकाराची, त्याची साल काढून मग ती खिसून घेतलेली आहे। त्यानंतर आपण इकडे हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे। फोडणीसाठी राई जिरं हिंग, लाल सुकी मिरची, हळद पावडर, चवीनुसार मीठ, साखर, कोथिंबीर घेतलेली आहे। हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल। तर सर्वात आधी आपण इकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे आलं आणि हे मिरची आपण काढून घेऊया। त्यानंतर आपण यामध्ये भिजवलेली चण्याची डाळ घालायची आहे। यातलं सगळं पाणी आपण व्यवस्थितपणे काढून घेतलेलं आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे। त्यानंतर यामध्ये आपण किसलेली कैरी टाकत आहोत। तर आपण इकडे अर्धीच किसलेली कैरी टाकत आहोत, बाकीची अर्धी आपण वरून टाकणार आहोत। चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि साखर टाकूया। आता कैरीच्या आंबटपणाबरोबर साखरचा गोडवा खूप छान असा लागतो, म्हणून आपण इकडे चवीनुसार साखर टाकून घेतलेली आहे। आणि आता हे आपण पाणी न टाकता जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये व्यवस्थित। तर इकडे आपलं हे वाटून व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आपण छान जाडसर असं वाटून घेतलं आहे, कुठेही पाण्याचा वापर नाही केलेला आहे। यामध्ये आता आपण उरलेली किसलेली कैरी टाकून घेऊया, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता इकडे आपल्याला आंबे डाळसाठी फोडणी तयार करायची आहे। तिकडे फोडणीच्या भांड्यामध्ये मी 1 छोटा चमचा तेल तापवलं आहे। यामध्ये आता आपण राई जिरं हिंग टाकून घेऊया। त्यानंतर यात आता आपण लाल सुकी मिरची टाकून घेऊया आणि ही फोडणीनं जरा होऊ द्यायची आहे, जेणेकरून सगळे फ्लेवर्स छान असे येतात। फोडणी व्यवस्थित तडतडवून घ्यायची आपल्याला। त्यामध्ये आता आपण हळद पावडर टाकूया आणि हे व्यवस्थित फोडणी आपली मिक्स करून घेऊया। हळद पावडर टाकल्यावर आपण गॅस बंद केला आहे, नाहीतर फोडणी लगेच करपते। आता ही फोडणी आपली झालेली आहे, ती आपण या आंबे डाळमध्ये मिक्स करून घेऊया। बघा इकडे आपण जसं मिक्स करत जातोय ना, तसा हळदीच्या कलरमुळे आपल्या आंबे डाळला छान असा पिवळा कलर येतोय। तर इकडे आपली ही आंबे डाळ तयार झालेली आहे आणि आता आपण ती सर्व करून घेऊया। तर ही आपली चैत्र स्पेशल आंबे डाळ तयार करून झालेली आहे। साधी, सोपी आणि एकदम झटपट बनणारी आहे। तुम्हाला हा आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा। अशाच काही छान छान पारंपरिक रेसिपीज बघत राहण्यासाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा। हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा।